नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. हायची खबर. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळ तालुक्यात विना परवानाची जनावरां दुसरीकडे कत्तलखान्यात पुरायच्या 2 आरोपीक मुद्देमारासकट अटक केली. ही कारवाई भटकळ पोलिसांनी केली. बंधित आरोपी इस्माईल हुसेन आणि आदम शेख असे कळलेला. आरोपीकडच्यान 3 गायी, 5 बैल, 2 पाडका अशी 10 जनावरां हिंसात्मक रितीन पिकअपीत भन ओढताना भटकळ पोलिसांनी ही कारवाई करून आरोपी आणि पिकअप ताब्यात घेऊन तक्रार दाखल केला.